या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही दोन योजना घोषित करतोय. पहिली योजना म्हणजे जो शेतकरी या कारखान्यामध्ये ऊस घालल त्या घरातील कुटुंब प्रमुखाचा विमा इन्शुरन्स हे कारखान्याच्या वतीने केलं जाईल आणि इन्शुरन्स देण्याची जबाबदारी ही कारखान्याची असेल. तो कुटुंब प्रमुख जगला पाहिजे, सुरक्षित राहायला पाहिजे, ही जबाबदारी कारखाना त्या ठिकाणी घेईल. आणि त्याच सोबत एक नवा आगळा वेगळा शैक्षणिक पॅटर्न. आज बोत्रे पाटील हे पश्चिम महाराष्ट्रात असतात, पश्चिम महाराष्ट्रातून इथं आलेत. आज शैक्षणिक पॅटर्न हे लातूरची भूमी आहे. आपल्या मुलांना कोणत्या दिशेने जायचंय, करिअर म्हणजे आपल्या शेतकऱ्याच्या मुलाला कोणतं करिअर घ्यायचं, कोणत्या दिशेमध्ये आपली प्रगती होणार आहे. दरवर्षी करिअर गायडन्सचा कार्यक्रम शेतकऱ्याच्या मुलासाठी कारखान्यामध्ये ठेवला जाईल आणि देशातले विविध क्षेत्रातल्या लोकांना इथं आणून आपल्या शेतकऱ्याच्या मुलाची प्रगती होण्यासाठी, त्याला योग्य दिशा मिळण्यासाठी, त्याचा गायडन्स होण्यासाठी तोही कार्यक्रम घेतला जाईल.